साफ करायला गेलो का सतत आली होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले आपली कुठे राईड झाली नव्हती, तर तो राईडचा प्लॅन आम्ही सगळे मिळून करत होतो. तर आपला राईडचा प्लॅन तर झाला. त्या दिशेने आम्ही सगळी तयारी वगैरे केली आणि तिकडे जायला निघालो. तेवढ्यात आम्हाला एक कॉल आला की तुम्ही येऊ नका, पाऊस भरपूर आहे, जिथे जाणार होतो ते बंद आहे. सो मग सडनली प्लॅन आमचा चेंज करावा लागला. तो आम्ही जाणार होतो खरं तर अलिबागला, एक सिक्रेट प्लेस होता. जर कोणाला माहीत असेल सिक्रेट प्लेस अलिबागमधला तर खाली कमेंट करून सांगा. मला आता रिसेंटलीच कळलेलं आहे त्याबद्दल. तो मी आता रिव्हील नाही करत आहे, जेव्हा मी तिकडे जाईन तेव्हा तो रिव्हील करेल. तर बरेच लोक आपल्याला कमेंट करत होते की तुम्ही मराठी यूट्यूबर्स मिळून एक सोबत राईड करा. तर सगळ्यांनाच वेळ मिळेल असं नाही. तर आज आपल्यासोबत आहे आपला लाडका MI रायडर. तर तर MI रायडर आपल्यासोबत, योग्य पण आहे आपल्यासोबत, आणखीन एक अमोल पण आहे आपल्यासोबत. तर एवढी छोटीशी गँग आम्ही निघालो आत्ता महडला. कुठे प्लॅन झाला नाही, त्यामुळे आम्ही निघालो महडला जाऊन एक गणपतीचं दर्शन घेऊन रिटर्न येऊयात. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मस्त अशी एक राईड बघायला भेटणार आहे, जी काही आम्ही करणार आहे उद्या. सो चला. तर बऱ्याच दिवसावरून आपला राईडचा प्लॅन होत होता, पण पावसामुळे काय सक्सेस होत नव्हता. आज पण पाऊस पडतो, त्यामुळे आपल्याला जिथे जायचं होतं अलिबागला तो तर प्लॅन कॅन्सल झालेला आहे. अच्छा, एकदाची टँक फुल केली म्हणजे कसं, जरी आपल्याला उद्या नेक्स्ट राईडला जायचं असेल तरी पुन्हा पेट्रोल पंपावरती थांबायला नको. त्यासाठी काय बोलतो हवा. श्री आणि अमोल आहे आणि आपल्या संदीपची गाडी हिमालया. तर पुढची जी उद्याची राईड आहे ना, त्याबद्दल मी आजच काही नाही बोलत आहे. उद्या सकाळी निघेन ना जेव्हा तिकडे जाण्यासाठी, तेव्हा मस्त बोलतो, तेव्हा डिस्क्लोज करतो की कुठे जाणार आहे आपण ते. काय खाणार? दाल खिचडी चांगली भेटते इथे. 3 दाल खिचडी तडका मारून. हां, चाललोय महडलाच, पण जायचं होता प्लॅन आपला दुसरा. त्यामुळे सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, विचार केला मध्ये कुठेतरी जाऊन खावं. आता वाजले 3 साडेतीन, म्हणून एका ठिकाणी थांबलो. आणि या ठिकाणी थांबायचं खरं कारण म्हणजे, हे हो गया, तुला आठवते आपण इथं आलेलो? हा माहिती, ती गोणी घेतलेली पावसात भिजलेलो अक्षरशः. या अगोदर आम्ही इथून मुंबई सातारा करत होतो एकदा राईड. तर तेव्हा एवढा पाऊस होता, पावसाळ्यात आय थिंक गेल्या वर्षीच करत होतो. हा, गेल्या वर्षी बरोबर. तर इथे आलो, टँक बॅगला कवर नव्हतं म्हणून आम्ही यांच्याकडून इथे डाळ खिचडी खाल्ली. आता पण तीच ऑर्डर दिली. त्यानंतर यांच्याकडून टँक बॅग कशी झाकायची म्हणून आम्ही गोणी घेतली सफेद, त्यामध्ये टँक बॅगला गुंडळलं. सफेद गोणी घेतली, पण नंतर कळालं ती पिठाची गोणी होती. मजा आली. मस्त डाळ खिचडी भेटते, आता पण तीच ऑर्डर केली. तर खाऊ आम्ही मस्त आणि मग गणपती बघायला जाऊ. चला. तर मस्त दाल खिचडी खाल्ली वगैरे. आम्हाला जास्त हेवी नव्हतं खायचं, थोडंसंच खायचं होतं, पण मस्त अशी दाल खिचडी खाल्ली आणि इथून निघालो आहे. योगेश होतो, त्याची वाट बघत थांबले. एक सांगायची गोष्ट म्हणजे, हा जो तुम्हाला बोर्ड दिसतोय ना, हा तपकिरी कलरमध्ये आहे. आणि एक जे दुसरे आपले बोर्ड येतात ते येतात ग्रीन कलरचे. हे पण आपल्याला लोकेशन दाखवतात, ते पण आपल्याला लोकेशन दाखवतात. पण या कलरचा फरक काय, तर या कलरचे बोर्ड आपल्याला पर्यटन स्थळ दाखवतात आणि ग्रीन कलरचे जे बोर्ड आहेत ते आपल्याला ठिकाणं दाखवतात. म्हणजे पुणे झालं, सातारा झालं, XYZ ते. आत्ता मी अराउंड 30-40च्या स्पीडला असेल, पण पाऊस एवढा जोरात लागतो ना मला. खरं तर अलिबागला जायचं म्हणून रायडिंग जॅकेट वगैरे सर्व आणलेलं मी, पण तो प्लॅन कॅन्सल झाला म्हणून योगेशच्या घरी ठेवलं. आणि ठेवून चुकी केली असं मला वाटायला लागलं. जर तुम्ही पावसाळ्यामध्ये शॉर्ट राईड जरी करत असाल आणि तुमच्याकडे रायडिंग जॅकेट असेल तर प्लीज घाला. अनुभवाचे बोलेल. हो, चला आता.
पोचलो म्हटलं आणि गणपतीचा 6वा दिवस आहे. गौऱ्याच जाणार, त्यासोबत गणपतीही काय जाणार आहे. त्यामुळे इथे सगळी दुकान आपल्याला बंद दिसत आहेत पाठीमागे. नाहीतर एवढी गर्दी असते इथे, प्रचंड अशी गर्दी असते. आम्ही जेव्हा अष्टविनायक केलेला तेव्हाही इथं आलो होतो. तू कधी आलेला इकडे? फर्स्ट टाइम आलो. हा फर्स्ट टाइमच आले. तुला फर्स्ट टाइम एकदम सगळं खाली खाली ना लाईन काय तुला भेटणार आहे. गणपती बाप्पा आपल्या प्रसन्न आहेत. हां तर बाईक पार्किंगमध्ये लावली वगैरे 10 रुपये पार्किंगचे आहेत. आणि जर कोणाला इथे तुम्हाला यायचं असेल तर आम्ही मुंबईवरून आलो ना, तर मुंबईवरून ओल्ड मुंबई पुणे हायवेवरून यायचं. खालापूरचा सर्कल क्रॉस केल्यानंतर पुढे राईट साईडला बोर्ड वगैरे लावलेले आहेत एकदम, त्यामुळे कोणाला चुकण्याची शक्यताच नाही. हायवेवरून राईट घेतलं की 1 किलोमीटरवरती हे आहे, इथे आपण पोचून जातो. आणि येताना एवढा पाऊस होता की पूर्ण भिजलो अक्षरशः. आणि इथं आल्यानंतर बघतो तर काहीच पाऊस नाही ते काय असं. आता पूर्ण ओला आहे. या कपड्यावरती आम्हाला रिटर्न जावं लागणार आहे. आणि मी येताना शूज पण आणलेला आणि सँडल पण आणलेला. आणि पावसामध्ये सँडल घालायचा निर्णय माझा योग्य होता. काय मस्त असं गणपती दर्शन वगैरे केलं. त्यानंतर निघालो एवढा भयंकर असा पाऊस पडतोय ना, काहीच कॅमेरा वगैरे कोणतं काढून देत ना. आता गोप्रो बाहेर काढला जातो, तो पण आतमध्ये ठेवून टाकतोय. आता डायरेक्ट व्हिडिओ आपण घरी गेलो. भरपूर पाऊस आहे. अलिबागला नाही जायचा निर्णय आमचा योग्य होता. तर कसा बसा पोचलो एकदा घरी. कंटिन्यू पाऊस पडतो यार. बघा मगापासून कंटिन्यू असा पाऊस पडतो. तर माहीत नाही आता आमची उद्याची राईड कशी होणार आहे. जर आताच पाऊस चालू झाला तर यार विकेंडला का पाऊस पडतो मला ते कळत नाही यार. एकदाची एक तर राईड आपली कुठची झाली नाही, राईड होते तर त्यामध्ये असं सगळं होतं आहे. काही नाही आता ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता आलो घरी, मस्त कपडे वगैरे चेंज करतो आणि त्यानंतर भेटतो. कारण थंडी वाजायला लागली भरपूर अशी. वो पीछे का जो बटन देते ना, एक बड़ा चक्रा है, हाँ, वही तो बोल रहा है. तो कैसे करने का उसको तोड़ना पड़ेगा. तोड़ो. आणि अशा प्रकारे आपण आता दरवाजा काय तोडणार आहे. आपण दरवाजा तोड़ना है. लॉक तोड़ना है. योगेशचा दरवाजा माहीत नाही कसा काय आतमधून लॉक झाला. थोडासा खराब झालेला, तो जाम होता. तर आता पूर्णपणे आतमधलं एक्सप्लेन काय झालं सण होत नाही ते आता ते तोडतोय लॉक आम्ही आणि मग आतमध्ये जाणार आहे. 1 तास होताला आम्ही बाहेरच बसलो. एक नंबर काम झालं. तर मस्त असं काम झालेलं आहे. आता 1 तास असं ओल्या कपड्यावरती घराच्या बाहेर थांबलेलो. आता थोडंसं फ्रेश वगैरे होतं, कपडे वगैरे चेंज करतो आणि त्यानंतर भेटतो. तर काल घरी गेलो, मस्त आम्ही जेवलो वगैरे, त्यानंतर झोपून गेलो. कारण पावसामध्ये भिजल्यानंतर एकदम असा कंटाळा आलेला. तर आता हा दुसरा दिवस आहे आणि निघाला घरी. राईड तर आपली फ्लॉप झाली जी होती ती. त्यानंतर एक प्लॅन केलेला, तो पण पावसामुळे कॅन्सल केलेला. तो एम आय चालला आहे घरी. मजा कोणता तरी एकदा पुन्हा प्लॅन जो की फ्लॉप नाही होणार. मे बी पाऊस गेल्यानंतर करूया आपण. आणि जे तू राईड बोलवता सबस्क्रायबरची राईड, त्याबद्दल पण विचार करू आणि लवकरच आम्ही सगळ्यांच्या चॅनलवरती अनाऊन्स करू. ठीक आहे, चालेल, त्या सांभाळून. ठीक आहे, चल भेटू परत. आणि मग काय सांगा तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तर नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांना. मला वाईकेला सगळ्यांना करून टाका फ्रीमध्ये.